इकडे नाशिकच्या तपोवनानंतर ठाण्यातल्या वृक्षतोडीचा मुद्दाही चांगलाच चर्चेत आलाय। मनसे नेते अविनाश जाधव यांनी आज ठाण्यातल्या ब्रिटिशकालीन मनोरुग्णालयाला भेट दिली आहे। या मनोरुग्णालयाचं बांधकाम नव्याने करण्यात येणार आहे। याकरता 700हून अधिक झाडं तोडण्याचा प्रस्ताव आहे। या वृक्षतोडीला मनसेसह पर्यावरण प्रेमींनी विरोध केलाय। राज ठाकरेही या भागाची पाहणी करणार आहेत। तिथे मला असं वाटतं की एक उत्तम दर्जाचं सेंट्रल पार्क उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी इथली एकही झाड आम्ही तोडून देणार नाही। याच्या पुढचा आमचा पूर्ण पाठपुरावा या झाडांसाठी असेल। 5-5, 6-6 फूट खोड असलेली मोठी मोठी झाडं आहेत आणि ती तोडून आता आम्ही यांना देणार नाही आहोत। आम्ही या सगळ्यांच्या विरोधात ठाण्यातले जेवढे विरोधी पक्ष आहेत त्या सगळ्यांना एकत्र करणार आहोत आणि या सगळ्यांच्या विरोधात एक जन आंदोलन उभं करणार आहोत। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।